चला मित्रांनो, फायनली आता आपल्या 0088 आवाज काढायचा आहे. तर आपण चाललोय आज शिरसमणीला. ब्लॉग मध्ये बघत राहा. ब्लॉग काही जास्त मोठा होणार नाही, पण बघा एकदम खतरनाक म्हणजे आज आवाज काढवा पाठ. चला चला मित्रांनो, निघालो आपण आता शिरसमणीला. निलेश भाऊ पण आहे, विजय भाऊ पण आहे. आता चला भेटू डायरेक्ट शिरसमणीला. चाललोय मित्रांनो आम्ही आता शिरसमणीला. पुढे बघत राहा ब्लॉग, पुढे अपडेट भेटेल याच्यात. आप ते होती इथं लॉग बनवते लॉग बनवून ब्लॉग म्हणतात त्याला, ब्लॅक म्हणून ब्लॉग. आपले गिरीश दादा पण आले आज. जीवा भाऊ, बघू आता कधी आवाज निघतो गाडीचा. Danka sir, danka modify dia, ada modify. Lalu mereka wifi.
ऐकला सोडी सनी तू निघी गई राणी सात जनमनाना